आंगन में खास मेहमान हैं। तालियों के साथ स्वागत करो इनका, क्योंकि यह हमारी महफिल की जान है। आज गुड मॉर्निंग सगळ्यांना। व्यासपीठावरील मान्यवर आणि माझे सर्व स्टुडंट, आज आपण सिग्मा नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या कोर्स चालू केला आहे। त्याचं आज आपल्याला लॅम्प लाइटिंग करायचं आहे। तर मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी धन्वंतरी पूजन व दीप प्रज्वलन कृपया करून घ्या। सिव्हिल हॉस्पिटलचे त्वचारोग तज्ञ डॉक्टर श्याम पाटील सर यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करू। त्यानंतर नर्सिंग कॉलेज ओरोस सिव्हिल हॉस्पिटल यांच्या नर्सिंग कॉलेजच्या प्रिन्सिपल मॅडम ठाकले मॅडम यांचं स्वागत करूया। त्यानंतर नर्सिंग कॉलेजच्या प्रोफेसर गायडोळे मॅडम यांचं पण स्वागत करूया। त्यानंतर कोकणशाही न्यूज चॅनलचे प्रतिनिधी साईनाथ गावकर यांचं पण स्वागत करूया। त्यानंतर आपले इन्स्टिट्यूटच्या ठाकूर सर यांचं पण स्वागत करूया। त्यानंतर आपल्या कॉलेजचे उपाध्यक्ष भोगले सर यांचं पण स्वागत करूया। त्यानंतर आपले अमोल सर यांचेही स्वागत करूया। सर्व मंडळी यांच्या समक्ष मी अशी प्रतिज्ञा करते की मी माझे सर्व आयुष्य पवित्रपणाने व माझा व्यवसाय विश्वासूपणाने करण्यात घालवे। जे काही वाईट व अनिष्ट आहे त्याच्यापासून अलिप्त राहील। इजा होणारे औषध स्वतः घेणार नाही व ते हेतू पुरस्कर इतरांनाही देणार नाही। माझ्या व्यवसायात
करून देईन. आज 15 मार्च 2022 जे आम्ही स्वप्न बघितलेलं होतं, कारण सिग्मा करिअर अकॅडमी आमची सुरुवात, तसं सिग्माचं आमचं सुरुवात ही 2011 पासून सुरू झालेली होती. सिग्माचं ज्यावेळी आम्ही रोपटं लावलं सिंधुदुर्गामध्ये, एक छोटंसं रोपटं होतं. ते छोटंसं रोपटाचं एक रूपांतरित मोठ्या वटवृक्षामध्ये करण्याचं हे आमचं ध्येय होतं. आणि त्या ध्येयामध्ये आम्ही विविध गोष्टी करत गेलो. सुरुवातीला आम्ही सिग्मा जॉब सर्व्हिसेस या कोर्सच्या सिग्मा जॉब सर्व्हिसेसच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही ज्या मुलांना ऑनलाईन फॉर्म्स भरतीविषयी कुठे माहिती भेटायची नाही, त्यामुळे जाहिरातीची काही माहिती नसेल, त्या ठिकाणी आम्ही सिग्मा जॉब सर्व्हिसेसच्या माध्यमातून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुलांसाठी आम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्म उभा केला, ज्याच्या माध्यमातून सगळ्या प्रकारचे शासकीय भरत्यांचे फॉर्म्स त्यांना भेटायचे. त्याच्यामधनं आपल्या जिल्ह्यातली उमेदवारांना आम्ही पुस्तकं अवेलेबल करून दिली की ज्याच्यातून मुलं भरतीमध्ये, शासकीय भरतीमध्ये सहभागी होऊ लागली. पण याच्यामध्ये काही गोष्टी नंतर लक्षात आल्या की मुलं ज्यावेळी भरती होत आहेत पण तेवढं प्रमाण तेवढंसं पुरेसं नाहीये. मग अशा वेळेला आम्ही ज्यावेळी सर्वे केला त्याच्यामध्ये आम्ही खूप काही गोष्टी शोधल्या. अजून एक गोष्ट लक्षात आमच्या आली की मुलांना फक्त फॉर्म भरले म्हणून झालं नाही, फक्त पुस्तकं वाचली म्हणून झालं नाही. कुठल्याही क्षेत्रात त्यांना पदार्पण करण्यासाठी त्याच्यासाठी मेहनत गरजेची असते आणि त्याच्यामध्ये त्यांना कुठल्याही गोष्टीचं ट्रेनिंग असणं गरजेचं असतं. या गोष्टीचा आम्ही विचार करून साधारण 26 जानेवारी 2014 सिग्मा करिअर अकॅडमीचं आम्ही स्थापन केली. सिग्मा करिअर अकॅडमी एक सुरुवातीला आम्ही ओरोस खरीवाडीची या ठिकाणी केली, जी भाड्याच्या तत्वावरती होती. त्या ठिकाणी 2 वर्ष आम्ही अकॅडमी चालवली. पहिल्याच वर्षी आमची काही फक्त 1-2 मुलं सुरुवातीला सिलेक्टेड झाली, कारण आम्हाला फक्त अकॅडमी चालू केल्यानंतर 2 ते 3 महिन्याचा कालावधी भेटला होता की ज्याच्यातनं मुलांना फक्त तेवढंच पुरेसं ट्रेनिंग नव्हतं भेटलेलं. त्यानंतर आम्ही 2016 मध्ये मुलांना काहीतरी चांगल्या अजून फॅसिलिटीज भेटाव्या याच्यासाठी संस्थेची स्वतःची जागा घेतली. इथनं 5 किलोमीटर ते वर्धे या ठिकाणी. त्या ठिकाणी संपूर्ण 200 मुलं ऍट अ टाइम राहू शकतील, मुली आणि मुलगे. याच्यासाठी मुलींसाठी सेपरेट हॉस्टेल, मुलग्यांसाठी सेपरेट हॉस्टेल, त्यांच्यासाठी मेस व्यवस्था आणि त्याच्यानंतर त्यांच्यासाठी विस्तृत मैदान आणि लेक्चर्स हॉल्स हे सगळं त्या ठिकाणी आम्ही उभं केलं. वर्धेच्या या ठिकाणी त्याच वर्षाला आमचं ज्यावेळी 2014 ते 2016 ज्यावेळी मुलांसाठी आम्ही जमीन घ्यायचं काम चालू होतं, बिल्डिंग चालू होतं, याच वेळेला आमचं अकॅडमीचं पण कार्यक्रम चालू होते सगळे. आणि याचा रिझल्ट, कुठलीही गोष्ट ज्यावेळी आपण जिद्दीने एखादी चांगली मेहनतीने करतो आणि त्याच्यामध्ये आपण जीव ओतून काम करतो आणि ते सगळ्यांसाठी एक चांगलं असेल आणि परमेश्वराच्या दृष्टीने आपण ते चांगलं काम करत असेल तर आपल्याला नक्कीच रिझल्ट चांगला भेटतो. आणि हा रिझल्ट 2016ला आम्हाला सिग्मा करिअर अकॅडमीच्या येथे जिल्ह्यामध्ये 50% उमेदवार पोलीसमध्ये फक्त आणि फक्त सिग्मा करिअर अकॅडमीचे होते. एवढा मोठा आम्हाला रिझल्ट त्या ठिकाणी परमेश्वराने दिलेला होता. प्रत्येक वेळी मात्र आम्ही काहीतरी नाविन्यपूर्ण गोष्ट करत राहिली पाहिजे, कारण कसं आहे, फक्त एखाद्या क्षेत्रात राहून फक्त आम्ही मुलांसाठी जास्त काही करू शकत नव्हतं. कारण जिल्ह्यामध्ये काहीतरी नवीन करायचं असेल तर वेगवेगळी क्षेत्र निवडली पाहिजे. पण क्षेत्र सुद्धा निवडताना आम्ही एक ठरवलेलं होतं, कुठलंही काही असेल कार्य करायचं, शैक्षणिक क्षेत्र सुद्धा आम्ही काही दुसरं करणार नव्हतो. याच्यासाठी म्हणून आम्ही परत एक 2017 मध्ये अधिकारी स्पर्धा परीक्षा केंद्र चालू केलं, ज्याच्या माध्यमातून ज्यावेळी सिग्मा करिअर अकॅडमीच्या माध्यमातून 12वी झालेल्या उमेदवारांसाठी डिफेन्सच्या भरतीचं आम्ही ट्रेनिंग देत होतो. तर अधिकारी स्पर्धा परीक्षा केंद्र 2017 मध्ये चालू केलं, ज्याच्या माध्यमातून आम्ही ज्यांचं 12वी झालं किंवा ग्रॅज्युएशन झालंय अशा उमेदवारांसाठी आम्ही स्पर्धा परीक्षा बॅच चालू केला, ज्याच्यामध्ये तलाठी, लिपिक, जिल्हा परिषदच्या भरत्या असून दे, त्याच्यानंतर MPSC, बँकिंग, न्यायालयाच्या या सगळ्या भरतींचं आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन चालू केलं. एक वेगळा प्रयोग चालू केला होता. त्या ठिकाणी आम्ही एक अभ्यासिका सुद्धा चालू केली होती, ज्या उमेदवारांना कायम लेक्चर अटेंड करू शकत नाही, मग असे विद्यार्थी त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेत अभ्यास करू शकतात, अशी आम्ही अभ्यासिका चालू केलेली होती. याचा सुद्धा आम्हाला मात्र आउटपुट चांगलं भेटलं, कारण कुठली गोष्ट तुम्ही मनापासून केली तर त्याचं आपल्याला आउटपुट चांगलं भेटत असतं. त्याच्यामध्ये 2018ची न्यायालयाची भरती लागलेली होती. 2018च्या न्यायालयाच्या भरतीमध्ये ऍट अ टाइम सेम तशीच गोष्ट झाली की सिग्माचे 10 उमेदवार न्यायालयामध्ये एकाच वेळी सिलेक्ट झालेले होते, 8 लिपिक आणि 2 शिपाई. त्याच्यानंतर हा मोठा एक रिझल्ट होता, म्हणजे सिग्माचा बॅक टू बॅक आपला रिझल्ट चालू होता. आणि सिग्मा करिअर अकॅडमीचा आतापर्यंत आपले 100+ उमेदवार प्रत्येक डिफेन्सच्या प्रत्येक क्षेत्रात आहेत. म्हणजे आज जरी कुठल्या तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेला असेल तर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये, प्रत्येक आउटपोस्ट मध्ये सिग्मा करिअर अकॅडमीचा एक तरी विद्यार्थी तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. एवढं आज आम्ही जिल्ह्यासाठी काम केलेलं आहे. त्याच वेळेला आज जरी बघितलं असेल तर न्यायालयामध्ये पण प्रत्येक न्यायालयात सरासरी आमचा एक विद्यार्थी आहे. त्याच्यानंतर तलाठी झालेले आहेत आमचे विद्यार्थी, तलाठी झालेले आहेत, कृषी सहाय्यक झाले, कृषी सेवक झालेले आहेत,
टीचर भरती टीईटी जी होती त्याच्यामध्ये पण आम्ही कार्य केलं, त्याच्यामध्ये सुद्धा आमचे 2 ते 3 विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. जे अशा प्रकारे आम्ही वेगवेगळी कामं करत होतो, पण तरी सुद्धा आम्हाला एक सॅटिस्फॅक्शन त्यामध्ये भेटत नव्हतं की अजून काहीतरी केलं पाहिजे. मग अजून काय करायचं, मग असं काहीतरी केलं पाहिजे की मुलं फक्त आम्ही दरवेळेला काय करायचो की मुलं 10वी झाली 12वी झाली ग्रॅज्युएशन झालं, पण त्याच्यानंतर आम्ही त्यांना प्रशासकीय भरतीमध्ये फक्त वेळ म्हणजे झाली पाहिजे, सिलेक्ट झाली पाहिजे की प्रशासकीय भरतीमध्ये गेली पाहिजे, याच्यासाठी आम्ही त्यांची स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन करत होतो. पण अशी जर आपण अजून वेगळं काहीतरी करतोय की ज्याच्या माध्यमातून मुलांमध्ये स्किल निर्माण झालं पाहिजे. स्किल जर मुलांमध्ये निर्माण झालं तर त्याच्यामध्ये काय होईल की मुलं कायमस्वरूपीसाठी एखादं त्यांचं भवितव्य निर्माणच होईल. की भले उद्या लॉकडाऊन असू दे, काही गोष्टी असू दे, पण त्यांच्यामध्ये जर स्किल असेल तर एखादी प्रायव्हेट नोकरी असेल तर लॉकडाऊन किंवा इतर कुठल्याही जरी संभाव्य गोष्टी झाल्या तरी बऱ्याच जणांचे रोजगार हे बंद होतात. मग अशा वेळी त्यांचे रोजगार बंद न होता त्यांच्यामध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण गोष्ट झाली पाहिजे, त्यांचे पालक त्यांची फॅमिली सॅटिस्फिकेशन झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही विचार करत राहिलो, प्रोसेस करत राहिलो आणि स्किल इंडिया सोबत आमच्या काही गोष्टी टाईप झाल्या. त्यामुळे स्किल इंडिया सोबत आमचा तर सुरुवातीला बऱ्याच आमच्या अजून पुढे ITI करायचं आहे. तर सुरुवातीचा हा प्रोजेक्ट सिंधुदुर्गातल्या अशा सामान्य कुटुंबातले मुलं म्हणजे आज ANM GNM BSc नर्सिंग हे कोर्स आहे ज्याच्यामध्ये तुमची मुलं 12वी झाल्यानंतर सायन्स झाल्यानंतर सहभाग घेऊ शकतात. पण प्रत्येक उमेदवाराला मात्र आर्थिक परिस्थिती तेवढी नसल्याने सगळेच उमेदवार मात्र नर्सिंगच्या क्षेत्राकडे जाऊ शकत नाही. मग अशासाठी आम्ही काय केलं की ज्यांचं बाबा सामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत त्यांना मात्र नर्सिंग करायचं असेल, फक्त आर्थिक परिस्थिती आहे म्हणून थांबतायत, तर ही गोष्ट कुठेतरी भरून आली पाहिजे. याच्यासाठी आम्ही स्किल इंडिया मार्फत टाईप केलं, त्यांच्याशी सगळ्या गोष्टी मी पूर्ण कायदेशीर दृष्ट्या पूर्ण केल्या आणि त्यानंतर आज सिग्मा नर्सिंग इन्स्टिट्यूटची आम्ही इथे स्थापना केलेली आहे. सिग्मा नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आम्ही नर्सिंग असिस्टंट कोर्स हा इथे सुरू केलाय, ज्याच्या माध्यमातून की जे उमेदवार 9 महिन्यामध्ये 3 महिने थेरी आणि 6 महिने प्रॅक्टिकल अशा रीतीने परिपूर्ण तयार होतील. म्हणजे त्यांना थेरीचं पण पूर्ण नॉलेज भेटेल, त्यानंतर तुम्हाला त्यांना प्रॅक्टिकल 6 महिन्यात परिपूर्ण भेटेल. आणि अशा उमेदवार फक्त त्यांचं एवढं स्किल झालं म्हणजे झालं नाही, त्यांना सर्टिफिकेट दिलं म्हणजे झालं नाही, तर त्याच्या पुढची आमची एक जबाबदारी राहते की यांनी जरी कोर्स पूर्ण केला तरी कोर्स पूर्ण केल्यानंतर त्यांना मात्र जॉब भेटणं गरजेचं आहे. याच्यासाठी मात्र आम्ही यापूर्वीच डिक्लेअर केलं होतं की हा कोर्स यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना 100% नोकरी ही आमच्या मार्फत असणार आहे. 100% नोकरी ही आमच्या मार्फत दिली जाणार. अशा प्रकारचा हा पूर्ण आम्ही व्याप या ठिकाणी केलेला आहे आणि हा फक्त आणि फक्त सिंधुदुर्ग जिल्हा आणि इतर जिल्ह्यातल्या उमेदवारांना त्याच्यातनं काहीतरी स्किल निर्माण होऊन त्याच्यातलं भवितव्य घडावं हा आमचा यामागचा उद्देश होता. अजून भविष्यात पुढे जाऊन एक साधारण आता 1 जून पासून आपले आता हा नर्सिंगचा आपला कोर्स झाला, या ठिकाणी आपले सगळे मान्यवर या ठिकाणी उद्घाटनासाठी आलेले आहेत. मी खरंच त्यांचे आभारी मानतो की या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्याला ह्या पुढे जाऊन सुद्धा एक सिग्माचा प्रायव्हेट ITI चालू करायचं आहे, ज्याच्या माध्यमातून सेम जसं तुम्हाला आज नर्सिंगसाठी आम्ही स्किल डेव्हलप करतोय सेम तशाच प्रकारे प्रायव्हेट ITI आपले 1 जून पासून चालू होईल, ज्याच्यामधनं इलेक्ट्रिशियन, वेल्डर, AC फ्रीज रिपेअर, त्याच्यानंतर 2 व्हीलर रिपेअर अशा प्रकारचे सुद्धा कोर्स शिकवले जाणार आणि त्यांचा पण उद्योग किंवा त्यांना नोकरी या गोष्टी आमच्या मार्फत दिल्या जाणार आहे. या ठिकाणी सिग्मा नर्सिंगच्या आता ह्या आपल्या विद्यार्थ्यांनी इथे ऍडमिशन घेतल्या आपल्या कोर्ससाठी उपलब्ध आहेत. तर मी सरांना म्हणजे आपले श्री पाटील सर, श्री आपल्या म्हात्रे मॅडम, गाडवे मॅडम, ठाकूर सर, ओटवडेकर मॅडम यांना विनंती करतो की प्रत्येक विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन एक स्वागत करायचं की या नवीन क्षेत्रात त्यांनी पदार्पण करतायत म्हणून त्यांचं एक स्वागत करायचं आहे. सुरुवातीच्या या 4 मुली या पाटील सर कृपया यांचं जरा
तर मला खरंच खूप अभिमान वाटतो की मी या क्षेत्रात प्रवेश घेतला. माझं खूप आधीपासूनचं एक स्वप्न होतं की मला एक उत्तम नर्स बनून सगळ्यांची सेवा करायची आहे. त्यासाठी म्हणून मी या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. या कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यापासून माझं एक आयुष्यच बदलून गेलं. मला एक स्वतःला वेगळीच शिस्त आली. सकाळी लवकर उठायचं असेल असं. जेव्हापासून मी ॲप्रॉन घालायला लागले तेव्हापासून तर मला एक नर्सच झाल्यासारखंच वाटू लागलं माझी. आणि पहिल्यांदा मी पहिल्याच दिवशी मी ॲप्रॉन घातलं होतं आणि त्या दिवशी मी माझा ॲप्रॉनमधला फोटो काढला होता आणि स्टेटस लावला होता. माझी एक लहान बहीण आहे 9वीला. तिनं तो स्टेटस बघितला आणि मला लगेच फोन केला. तर मला म्हणाली, अगं तायडे आता तर तू नर्स झाल्यासारखी दिसायला लागलीस. तर मला खरंच खूप भारी वाटलं की माझी छोटी बहीण मला नर्स म्हणून हाक मारायला लागली. मला खूप आधीपासून आवड होती की नर्स म्हणून एक सगळ्यांची सेवा करण्याची, म्हणून मी हे क्षेत्र निवडलं. तर पुन्हा माझ्यासाठी हे ॲप्रॉन नसून माझ्यासाठी एक वर्दी आहे आणि मी याचा चांगला उपयोग करीन. तर पुन्हा एकाची काळजी करणं म्हणजे प्रेम आणि सगळ्यांसाठी काळजी करणं म्हणजे नर्सिंग असं मला वाटतं. तर असं म्हटलं जातं की आयुष्याच्या सुरुवातीच्या आणि शेवटच्या क्षणाचा साक्षीदार हा नर्स असतो. आणि जर स्वतःला खरंच स्वतःला ओळखायचं असेल तर स्वतःला ओळखण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दुसऱ्यांच्या सेवेत स्वतःला झोकून देणं. आणि मी माझं कार्य करण्यात स्वतःला झोकून देईन आणि जे काही माझं कार्य आहे ते चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याचा प्रयत्न करेन. मी डॉक्टरांना निष्ठापूर्वक सहकार्य करण्याचा प्रयत्न करेन. जाता जाता मी एवढंच म्हणेन, हर मर्ज की दवा इनकी बातों में मौजूद है, हर मर्ज की दवा इनकी बातों में मौजूद है, नर्स के बिना हॉस्पिटल का क्या वजूद है. धन्यवाद. कशासाठी आणि थोडक्या शब्दात मांडणार आहे. असं म्हटलं जातं की विद्यार्थी जीवनाचा शेवट होतो आणि भविष्याचा विचार करण्याची वेळ येते तेव्हा सहज आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. खरंच मी मनापासून सांगते की मी पण असा विचार कधी केला नव्हता. आणि थोड्या दिवसांनी मला असं वाटलं की नर्सिंग या क्षेत्रात करिअर घडवावं. त्यानंतर मी अनेक ठिकाणी या कोर्ससाठी प्रवेश केला होता, परंतु घरची परिस्थिती हालाकीची असल्या कारणाने मी नर्सिंग करू शकत नव्हती. आणि मला थोड्या काळासाठी असं वाटलं की मी ह्या वर्षी तरी नर्सिंग करू शकत नाही. परंतु थोड्या दिवसांनी मला समजलं की सिग्मा इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंग प्रक्रिया चालू आहे. म्हणून मी माझ्या पालकांना घेऊन सिग्मा इन्स्टिट्यूटला भेट दिल्यानंतर तिथे उपस्थित असलेले उपाध्यक्ष भोगले सर यांनी माझ्या पालकांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले व माहिती सर्व करून झाल्यानंतर मी सिग्मा इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला. ही प्रक्रिया झाल्यानंतर मला या कोर्सबद्दलची उत्सुकता पण होती आणि मनाकडे भीती पण वाटत होती. उत्सुकता ह्या गोष्टीबद्दल होती की मी नवीन माझ्या मैत्रिणी भेटणार होत्या आणि माझं एक अस्तित्व निर्माण करणार होती. आणि भीती या गोष्टीची वाटत होती की मी नर्सिंग म्हणजे नक्की काय असेल व त्याचा अभ्यासक्रम मला जमेल की नाही ही गोष्ट माझ्या मनात परत येत होती. आणि फायनली आमचं कॉलेज 7 मार्चपासून चालू झालं आणि ठरल्याप्रमाणे मी व माझी मैत्रीण कॉलेजमध्ये आलो. आणि माझ्यासाठी पहिल्यांदा सर्वात काही नवीनच होतं आणि अनोळखी होतं. आणि सुरुवातीला भोगले सर, ठाकूर सर व देसाई मॅडमांनी आम्हाला या नर्सिंग विषयाबद्दल चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आणि दुसऱ्या दिवसापासून आमचे देसाई मॅडम आम्हाला लेक्चर द्यायला येतात आणि त्यांनी आम्हाला या कॉलेजचे नियम व अटी सांगितल्या. त्या म्हणल्याप्रमाणे आम्ही तसं त्यांच्या बोलण्याचं पालन केलं, नियमांचे पालन केलं. आणि जेव्हा आमच्या वर्गात देसाई मॅडम येतात ते नेहमीच हसत खेळत असे शिकवतात. त्यामुळे आम्हाला शिकण्याची एक आवडच निर्माण होते. आणि ते असं शिकवतात की सगळ्यांना भेदभाव न करता सगळ्यांना प्रेमळ असं सगळ्या साध्या सोप्या भाषेत शिकवतात. त्यामुळे ते आमच्या पटकन असं लक्षात येतं. त्यामुळे आम्हाला कसली शंका न निर्माण होता ती गोष्ट आमच्या लक्षात पटकन येते. आणि मॅडमांचं एक मला आवडतं की ते दर शनिवारी आमची एक्झाम घेतात. कारण त्यांचा एकच हेतू असतो की आम्ही पुढे जाऊन काहीतरी केलं पाहिजे आणि ते काय शिकवतात ते आम्हाला किती समजलं हे त्यांना बघायचं असतं. त्यामुळे ते आमची परीक्षा घेतात दर शनिवारी. अशा या शिक्षणामुळे
पुढे मन लावून शिकेन आणि भविष्यात नर्स म्हणून माझी जबाबदारी पार पडेल. इतकं बोलून माझं 2 शब्द सांगते. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा रुग्णालयाचे प्रशासकीय अधिकारी माननीय डॉक्टर श्याम पाटील सर, या इन्स्टिट्यूटचे श्री संदेश ठाकूर अध्यक्ष संदेश ठाकूर सर, सिग्मा इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष श्री सुचित भोगले सर, त्यानंतर कार्यकारी प्रमुख सविता पाताडे मॅडम, तसेच प्राचार्य अंकिता देसाई मॅडम, तसेच आपले पत्रकार बंधू आणि ही जी आपली मुलं आहेत जी एक नवी उमेदीने इथे आलेली आहेत, त्यांचं मी इथे स्वागत प्रथम करते. हे एक नर्सिंग क्षेत्र खरंच एक नोबेल क्षेत्र आहे, जिथे आपण म्हणजे डॉक्टरांचं हे नाही आहे की डॉक्टर काय आहे काही कालावधीसाठी येतात, कारण की ते तेवढा वेळ देऊ शकत नाही, पण पेशंटच्या सान्निध्यात 24 अवरची राहते ती नर्स राहते. त्यामुळे त्यांचं जे काम आहे ते नक्कीच अनन्यसाधारण आहे. आपल्याला सरांनी सांगितलं प्रास्तावनेमध्ये की काय आहे सिग्मा इन्स्टिट्यूट कसं त्याची डेव्हलपमेंट कशी झालेली आहे. तसं पाहता सिंधुदुर्गामध्ये 10वी आणि 12वीमध्ये जास्तीत जास्त रिझल्ट महाराष्ट्रामध्ये येतो, पण त्या मुलांना योग्य असा मार्ग देण्याचं जे काम आहे ते अशाच इन्स्टिट्यूटमुळे होतं खरं पाहिजे. कारण की काय आहे मुलं हुशार आहेत, पण त्यांना योग्य मार्ग देणं, कुठे जॉब आहे किंवा त्यासाठी जॉबची तयारी करून घेणं किंवा कुठे सर्व्हिसेस आहेत हे फार महत्त्वाचं आहे आजच्या घडीला, आणि ते एक उत्स्फूर्त उपक्रम करत आहेत. त्यांचं मी खरंच अभिनंदन करते जे ते काम करत आहेत त्याबाबत. त्यानंतर आपल्याला लक्षात आलं कोविडच्या महामारीमध्ये की काय आहे नर्सिंगचा तुटवडा जाणवला. खरंच अक्षरशः म्हणजे तिथे कसं होतं की नातेवाईक पण आपण अलाउड करू शकत नव्हते, कारण की कोविड साथ आटोक्यात आणावयाची होती. पण त्यांना ऑक्सिजनवर असलेल्या पेशंटला साधं पाणी द्यायचं असेल तर तिथे कोण नव्हतं, नर्सिंग असिस्टंट असणं आवश्यक होती. ही ती काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज ओळखून खरंच म्हणजे स्किल इंडियाने हा जो प्रोग्राम तयार केलेला आहे, जे काय असतील ट्रेंड आहे, ज्याला नॉलेज आहे, ज्याला स्किल आहे. कारण की आपण प्रायव्हेट सेक्टरमध्ये बघतो की काय आहे बरेच नर्सिंग असिस्टंट असतात, पण एक प्रॉपर थ्रू चॅनल गेलेले नसतात किंवा एज्युकेशन थ्रू गेलेले नसतात. त्यामुळे त्यांना काय आहे कमी पगारामध्ये काम करावं लागतं आणि वाटेल तसं. पण इथे तुम्हाला एक काय आहे स्टँडर्ड निर्माण केलेलं आहे, एक काय आहे सर्टिफाईड कोर्स आहे हा, आणि त्यामुळे ही शिक्षणाची सुविधा खरंच म्हणजे या इन्स्टिट्यूटने पुढे येऊन तुम्हाला दिलेली आहे. त्याचा तुम्ही खरंच उपयोग करून घ्या. कारण की आता जर बघितलं महाराष्ट्रामध्ये किंवा सगळ्या दिल्ली भारताच्या अंडर बरेच स्किल प्रोग्राम निर्माण होत आहे. कारण की काय आहे आपल्याला लक्षात आलं की महामारीशी ज्यावेळी आपण लढत होतो त्यावेळी आपली जी सिस्टीम आहे मेडिकल ती काय आहे अपुरी पडली, आणि जर आपण असे लोक तयार केले तर नक्कीच आपण त्याच्यावर काय करू शकू, विजय मिळू शकू. आपण हे कोविड साथ आटोक्यात आणण्यासाठी काय आहे बरेच दिवस लागले, पण त्यानंतर लक्षात आलं कारण मीमांसा करण्यात आली त्यावेळी लक्षात आलं की नाही अजून ह्या गोष्टी याच्यामध्ये जर हँड असले असते, आणि ते प्रशिक्षित हँड असणं गरजेचं आहे. नुसतं हँड असून नाही की प्रशिक्षित हँड असणं, आणि त्यावेळी आपल्याला प्रशिक्षण देता येत नाही, आणि हे जर हँड प्रशिक्षित जर असले तर काय झालं असतं अजूनही आटोक्यात आणले गेली असते. तर काय आहे हा जो उपक्रम त्यांनी राबवलेला आहे त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. आमच्याकडूनही काही मदत लागली तर आम्ही कधीही काय करायला आहोत द्यायला तयार आहोत, आणि तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देते. आणि संयोजकांनी आम्हाला इथे उद्घाटन सोहळ्याला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर माननीय श्री पाटील डॉक्टर, त्यानंतर प्रिन्सिपल मॅडम, आमच्या सिग्मा इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष माननीय श्री ठाकूर सर, उपाध्यक्ष भोगले सर, देसाई मॅडम आणि उपस्थित पत्रकार बंधू यांच्याप्रती मी आदर व्यक्त करून आज मला इथे बोलण्यासाठी 2 शब्द बोलवलं आहे. तर माझ्या मनोगताला सुरुवात करते. खरं म्हणजे आज बघायला गेलं तर सिग्माची ही जी वाटचाल म्हणजे पूर्णपणे तुम्हाला सुचित सरांनी पूर्णपणे सगळं आज विस्तृतपणे सांगितलं, त्याच्यामुळे मी त्यावर जास्त काही बोलणार नाही. पण खरं म्हणजे ही सिग्माची एक
झेप म्हणू शकतो किंवा दुसरं पाऊल म्हणू शकतो. आज सिग्मा करिअर अकॅडमीने आपली जी सुरुवात केली, म्हणजे जसं म्हटलं की आता प्रत्येक वेळेला म्हटलं जातं की जशी आज देशाला गरज आहे जवानांची, तशी आज व्यक्तीला सुद्धा गरज आहे त्यांची सेवा करण्याची. कारण जसं मॅडम बोलल्या की आता कोविडच्या काळामध्ये खरं म्हणजे जो तुटवडा हे झाला जाणवला, म्हणजे अगदी डॉक्टरांपासून ते नर्सेसपर्यंत म्हणजे अगदी खूप लोक त्याच्यामध्ये आपले जीव गमावावे लागले. ह्याचं एकमेव कारण हे सुद्धा होतं की त्यांना सर्व्हिस मिळाली नाही, डॉक्टर अवेलेबल झाले नाही किंवा त्यांना त्यांची केअर करणारी लोक अवेलेबल झाले नाही. हेही एक कारण होतं. कारण मी तर म्हणजे खूप प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे मी सुद्धा अनुभव घेतला. आणि म्हणजे माझं पूर्ण आता घरच त्या बॅकग्राऊंडमधलं असल्यामुळे त्याही गोष्टी माहिती आहेत की बाबा जसे सेम आम्ही तिथे जवान घडवतो तसे आज वैद्यकीय क्षेत्रामधली सगळे व्यक्ती आज त्यांना 24 तास काम करावं लागतं. म्हणजे आज कधीही एनी टाईम जरी पेशंट आला तरी आणि जरी डॉक्टरांना सांगितले बाबा सिरियस मॅटर आहे तुम्ही या, त्यांना अगदी आपल्या हातातलं काम सोडून पेशंटांसाठी यावं लागतं. म्हणजे आज ही खरी परिस्थिती आहे. म्हणजे जसं खरं बघायला गेलं तर म्हणून म्हटलं की जसं हे सिग्माचं दुसरं पाऊल म्हणू शकतो आपण की जे ऑन ड्युटी 24 ताससाठी आम्ही आज जवान घडवतो आहे, तिथेच आज आम्ही सिग्माने हे जे क्षेत्र तयार केलं आणि ह्याच्यासाठी खरंच आज ठाकूर सरांची आणि भोले सरांची खूप मेहनत आहे. आणि आज हा तुम्हाला इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इथे एक प्लॅटफॉर्म अवेलेबल इथे करून दिला. म्हणजे आज इथं मगाशी म्हटलं सरांनी की आज सामान्य माणसांसाठी जी मुलं सामान्य घरातली मुलं आज या ठिकाणी आलेली आहेत. सेम अगदी सुरुवातीपासून ना हा जो सिग्मा जी वाटचाल चाललेली आहे, अगदी खरं म्हणजे शेतकऱ्यांची मुलंसुद्धा आज तिथे आमच्याकडे प्रशिक्षणासाठी आहेत. म्हणजे जिथे खूप मुलं सांगतात की नाही मॅडम आम्हाला फीज भरायला जमणार नाही, ह्या गोष्टी आहेत. किंवा त्यांचे पालकसुद्धा येऊन सांगतात की तुम्ही 1 महिना ॲडजस्ट करा, 2 महिना ॲडजस्ट करा. पण आज कुठेही सिग्माचे म्हणजे कुठलेही हे असू दे, प्रशिक्षक असू दे, आज प्रत्येक मुलाला सांभाळून घेत आहेत. कारण ध्येय एकच आहे, आज तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये जात आहात त्या क्षेत्रामध्ये जाऊन एक तुम्ही तुमचं स्वतःचं अस्तित्व तयार करा. कारण तुम्ही जी आज प्रतिज्ञा घेतली, म्हणजे मी पहिल्यांदा ऐकली ही प्रतिज्ञा, म्हणजे खूप छान वाटलं की आज तुम्ही त्याच्यामध्ये तुमचे शब्द होते की मी अगदी मनापासून विश्वासाने ती गोष्ट करेन. आणि आज हे तुम्ही व्रत घेतलंय, हे सेवेचं जे व्रत घेतलंय हे तुम्ही आयुष्यभर जपा आणि त्याच्याशी अगदी तुम्ही प्रामाणिकपणे आणि निष्ठेने राहा. कारण आज ह्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये उतरून एखाद्या गरजूची किंवा रोग्याची जी सेवा करणं असतं ह्याच्यापेक्षा मोठं पुण्यवान काम आज नाही. म्हणजे आज कुठेही गेलं ना, म्हणजे आज मी सुद्धा बाहेर माझ्या मिस्टरांसोबत गेले की त्यांना लोक आज माझ्यापेक्षा जास्त ओळखतात, कारण ते सुद्धा पेशाने डॉक्टर आहेत. आणि तिथं सुद्धा बघितलं की लोक त्यांना आवर्जून भेटायला येतात आणि सांगतात की तुमच्यामुळे आम्ही राहिलो. किंवा मी जर सोबत असेल तर मलाही सांगतात की आमच्या डॉक्टरांनी एवढी खूप काळजी घेतली म्हणून आज आम्ही इथं दिसतोय तुम्हाला. म्हणजे हा जो जिव्हाळा असतो की नाही, हा जो रोग्याप्रती जो जिव्हाळा असतो ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आयुष्यभर तुम्ही त्या माणसाच्या लक्षात राहणारं क्षेत्र आहे म्हणजे वैद्यकीय क्षेत्र आहे. खरं म्हणजे आज मला इथे मान्यवरांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि मी तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. अगदी खूप मोठे व्हा, यशस्वी व्हा. आणि जसं सेम तुमचं नाव मोठं झालं की सिग्माचं नाव हे मोठं होणारच आहे. म्हणून स्वतःचं नाव जे जपा आयुष्यभर आणि ह्या पेशाशी खूप एकनिष्ठ राहा, ह्यासाठी मी खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. केल्याबद्दल मान्यवरांचं मी आभारी आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मॅक्झिमम त्याचा फायदा घ्या, भरपूर शिका, भरपूर अभ्यास करा. आज आपल्याकडे वैद्यकीय महाविद्यालय झालेलं आहे शासकीय, तिथे तुम्हाला जॉबचे स्कोप्स आहेत. आणि ऑल द बेस्ट फॉर फ्युचर करिअर. दॅट्स इथे मान्यवर उपस्थित आहेत ज्यांनी आजचा उद्घाटन कार्यक्रमाला शुभ आणली, तर त्यांचं मी मनापासून आभार मानतो सुरुवातीलाच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुजित सरांनी ऑलरेडी सांगितलं की सिग्माची पार्श्वभूमी काय, सिग्मा का चालू करण्यात आला आणि सिग्माने काय कार्य करत गेलं. सिग्माचा अर्थ कधी कधी मला अनेक जण विचारतात सिग्माचा अर्थ काय, व्हॉट इज मीन ऑफ सिग्मा. सिग्मा हेच नाव तुम्ही का ठेवलं, ते इंग्लिश नाव आहे, मराठी नाव का नाही ठेवलं, दुसरे सिग्मा हे नाव तुम्ही का ठेवलं. सिग्माचा अर्थ काय, सिग्माचा अर्थ अनलिमिटेड. मॅथ्समध्ये संकल्पना आहे, गणितमध्ये माझं BSc झालं त्यामुळे सायन्स हे असल्यामुळे तर त्या टर्म मला खूप आवडली होती की मॅथ्समध्ये टर्म होती की अनलिमिटेडला सिग्मा म्हटलं. तो सिग्मा इज अनलिमिटेड.
आणि असं असतं की खूप जण म्हणतात नावात काय असतं, नावात खूप काही असतं. जर नाव दमदार असेल ना तर तुमचं कार्य पण दमदार होतं. नावच एकदम तुमचं शेळपट असेल, तुमचं कार्यही शेळपट होतं. त्यामुळे नाव दमदार असणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही जेव्हा सिग्मा नाव होतं, सिग्मामध्ये अर्थच तो होतं की सिग्मा इज अनलिमिटेड. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना एकच भाव असतो, जे करायचं नाही खूप मोठं करायचं, खूप मोठं करायचं. सरांनी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितली काय, आमचं पुढचं व्हिजन काय, काहीतरी व्हिजन घेऊन तुम्ही एखाद्या क्षेत्रात उतरल्याशिवाय तुम्हाला यश मिळत नाही किंवा तुम्हाला तो आनंदही मिळत नाही. आज आम्ही 12-13 तास काम करतो. 12-13 तास काम करून सुद्धा थकत नाही. आम्ही डोक्यात तीच एक झिंग असते, काय करायचं, एकच टार्गेट ठरलंय की माझा जिल्हा, म्हणजे महाराष्ट्राचा आम्ही नंतर विचार करू, पण माझा जिल्हा आम्हाला बेरोजगार मुक्त करायचा, माझा जिल्हा मला बेरोजगार मुक्त करायचा. या जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे ना. आम्हाला कोणत्या राजकीय पक्षात जायचं आहे किंवा कोणता पक्ष स्थापन करायचा आहे. आणि सगळ्याच गोष्टी आम्ही सरकारवर ठेवू शकत नाही. हे सरकार करणार आहे, ते सरकार करणार आहे, ते सरकार करणार आहे, हे करत राहिलो म्हणून आज खूप बेरोजगारी वाढलेली आहे. पण आज जर खरोखर नुसती शाळा शिकतोय, 10वी आणि 12वी होते आणि आपण नोकरी शोधत जातोय, तर आज नोकरी अवेलेबल आहे. पण तुमच्या हातामध्ये जर काही स्किल असेल, जर काही कौशल्य असेल, तर तुम्ही खूप काही करू शकताय. त्यामुळे ज्या 8 वर्ष आधी 2012 पासून आम्ही या क्षेत्रामध्ये आहोत, त्या 12 वर्षामध्ये 8 वर्षामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की आमच्याकडे काय होतंय की म्हणजे ऑल महाराष्ट्राचा जरी विचार केला तरी की मुलं फक्त शाळा शिकतायत, कॉलेज शिकतायत, पर्सेंटेजकडे लक्ष दिलं जाते. पालकांना ते वाटतं की चांगल्या पर्सेंटेजने माझी मुलं पास व्हावी, पण त्याच्या पुढचा पालक विचार करत नाही की त्याच्या हातात काय कौशल्य आहे का. किंवा शाळा कॉलेजमध्ये मला वाटतं देवगडपासून दोडामार्गपर्यंत प्रत्येक कॉलेजमध्ये माझं लेक्चर झालंय, प्रत्येक कॉलेजमध्ये बघतोय, तर इथे मुलांमध्ये किंवा त्या शिक्षकांमध्ये मला कधी ती गोष्ट आढळून येत नाही की त्या मुलाच्या करिअरसाठी काय व्हावं. फक्त पर्सेंटेज तो पास व्हावा हाच एक दृष्टिकोन हाताच्या बोटावर मोडण्यासारखे काही शिक्षक मला मिळाले की ज्यांच्यामध्ये ती ओढ वाटते की माझं विद्यार्थी काहीतरी बनावं, पण बाकीच्यांमध्ये दिसत नाही, 80% मध्ये तर दिसत नाही. तर इथे सिग्माचा आमचा हाच उद्देश आहे की अगदी 10वी 12वी झालेला किंवा ग्रॅज्युएशन झालेला प्रत्येक मुलाच्या, प्रत्येक मुलीच्या हाताला हा रोजगार हा मिळाला पाहिजे. भले तिने स्वयंरोजगार करू दे किंवा एखादी नोकरी करू दे, पण बेरोजगार राहता नाही. तशा प्रकारे आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव लौकिक आहे की सिंधुदुर्ग जिल्हा काय आहे, तर 100% साक्षर जिल्हा आहे. तसं उद्या 100% रोजगार जिल्हा म्हणून उद्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव झालं पाहिजे. हे एक व्हिजन आणि या व्हिजनसाठी काम करतोय. आणि माझं तर ठाम मत असतं की ज्यावेळी तुम्ही एखादं चांगलं व्हिजन घेताना काम करताना तुम्हाला चोहोबाजूने माणसांची मदत, आर्थिक मदत, सगळी मदत मिळायला सुरुवात होते. फक्त तुमचं ध्येय चांगलं असलं पाहिजे, ध्येय उदात्त असलं पाहिजे. जसं डॉक्टर अब्दुल कलाम म्हणायचे की तुम्ही जे काही स्वप्न बघता नाही, स्वप्न मोठं बघा, स्वप्न मोठं बघा. स्वप्न मोठं बघायला कुठे पैसा घालवावा लागत नाही. आपण स्वप्न छोटी नाही बघायची, स्वप्न मोठी बघायची. भले मग तिला थोडा कालावधी का लागू, ती पूर्ण होण्यासाठी मग स्वप्न मोठी बघायची की मला भव्य दिव्य काहीतरी करायचं. मी तुम्हाला आजही शब्द देतो, ज्या प्रकारे आम्ही अकॅडमी छोट्या गाळ्यामध्ये चालू केली होती, आज आमची 3 एकरामध्ये भव्य अकॅडमी होती. आज आम्ही इथे एका क्लासमध्ये जर चालू करतोय, नर्सिंग इन्स्टिट्यूट माझा शब्द आहे, आणि 2 वर्षामध्ये आमची भव्य बिल्डिंग असणार आहे आणि भव्य सेटअप आमचा उभा असणार आहे. आणि जिल्ह्यातल्या लोकांना किंवा जिल्ह्यातल्या माझ्या मुलांना 10वी 12वी करताना अशी भीती वाटता नाही मनामध्ये की अरे मी 10वी केली 12वी केली नंतर काय. त्यांच्या डोक्यात एकच असलं पाहिजे, माझी नोकरीची काळजी, माझ्या रोजगाराची काळजी ना सिग्मा आहे माझ्या जिल्ह्यामध्ये, ही काळजी घेणार आहे. मला फक्त माझी 10वी 12वी पूर्ण करायची आणि त्यांच्यापर्यंत यायचं आहे. मला 100% हा रोजगार मिळणार आहे. याच्यानंतर आम्ही पुढे आमच्या ITI चालू करतोय. ITI मध्ये आम्ही सगळे ट्रेड घेतले, बिल्डर्स आहे, फिटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, 2 व्हीलर मेकॅनिकल्स आहे, सगळ्या प्रकारच्या ट्रेड्स आहेत. आणि ह्या नुसत्या ट्रेडचं ट्रेनिंग देऊन मुलांना सोडणं नाही, ट्रेनिंग दिल्यानंतर त्याचा रोजगार चालू होईपर्यंत सिग्मा त्याच्या सोबत असणार आहे. आणि हे व्हिजन घेऊन आम्ही आज काम करतोय. आणि त्यामुळे खूप आनंद होतो की ज्यावेळी मेरीसारखी मुलगी ज्यावेळी म्हणते की नाही माझी आर्थिक परिस्थिती नव्हती, पण तरी सुद्धा मला संधी मिळाली, मी माझं स्वप्न जे मला वाटत होतं कुठेतरी अधुरं राहणार आहे, त्या पूर्ण करण्यासाठी सिग्माचा मला हातभार मिळतोय. तर ह्या गोष्टी ज्यावेळी आम्हाला आढळतात त्यावेळी खरंच खूप बरं वाटतं की आमच्याकडून आमच्या समाजाची सेवा होते, आमच्याकडून आमच्या समाजाची सेवा होते, समाजामध्ये काहीतरी परिवर्तन. कारण एक गोष्ट ज्यावेळी काहीतरी चेंज होते ना, त्यावेळी खूप मोठा परिणाम पडलेला असतो, खूप मोठा परिणाम पडलेला असतो. हे आम्ही आमच्या अकॅडमीच्या माध्यमातून तर खूप चांगल्या रीतीने बघितलं. एक मुलगा ज्यावेळी भरती होतोय त्यावेळी त्याचं कुटुंब पूर्ण उभं राहिलेलं असतं. त्याच्यामुळे त्याच्या वाडीमध्ये, त्याच्या गावामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालं असतं. बाजूच्याला वाटत असतं की अरे हा मुलगा झाला, माझा पण मुलगा झाला पाहिजे. असा हळूहळू फरक पडत जातो. म्हटलं आता की जर तुम्हाला देश बदलायचा असेल ना, तर तुम्हाला काय पूर्ण देश बदलत बसायची गरज नाहीये. तुम्ही तुमचं घर बदला, तुम्ही तुमची वाडी बदला, तुम्ही तुमचं गाव बदला. हळूहळू तुमचा तालुका बदलेल, तुमचा जिल्हा बदलेल, तुमचं राज्य बदलेल आणि तुमचा देश बदलेल. आणि आज तेच करायचं आहे. देशाप्रती प्रचंड आदर आहे
आणि तोच की माझा जर मला देश बदलायचा असेल ना तर मी माझ्या जिल्ह्यापासून सुरुवात करतोय. जर माझा जिल्हा उद्या 100% रोजगार जिल्हा होतोय ना, बाजूचा जिल्हाही त्याची प्रेरणा घेईल की आमच्या जिल्ह्याला 100% रोजगार जिल्हा कसा करता येईल, हळूहळू माझा देश बदलेल. आणि हेच उद्या काय जीवन जगाय म्हणजे जन्माला सगळेजण येतात, जन्माला येतात, मरून जातात, आठवणी ते राहत नाही. पण नाही, उद्या आज आपण जन्माला आहोत ना, उद्या भले आपलं नाव या गोष्टीसाठी राहिलं पाहिजे की या व्यक्तींनी किंवा या संस्थेने की समाजासाठी काहीतरी केलं होतं, मुलांसाठी काहीतरी केलं होतं आणि रोजगार या क्षेत्रासाठी यांनी काय केलं होतं. बस एवढंच ध्येय आहे. बाकी सगळ्या गोष्टी परमेश्वर काय देतच आहे आम्हाला. तर इथे उपस्थित मान्यवरांचं परत एकदा मी आभार मानतो आणि माझ्या सर्व विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा, त्यांच्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहत नाही तोपर्यंत शेवटपर्यंत सिग्मा तुमच्या सोबत असताना हमी देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय